राष्ट्रीय महामार्गाच्या अंतर्गत ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या अनुषंगाने NHAIचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि दोन्ही विभागाचे प्राण यांची एक संयुक्त बैठक आमदार वैभव नाईक, माननीय संदेश पारकर आणि यांच्या उपस्थितीत झालेली आहे। कणकवली पुलावर 2 दिवसापूर्वी जो एक भयानक असा अपघात होऊन 2 तरुणांचे मृत्यू झाले, त्या संदर्भात सुद्धा त्या ब्रिजवर नेमकी काय अडचण आहे ते पाहायला आम्ही स्वतः परत आता जातोय। त्यानंतर वागदेच्या ठिकाणी जे वाहतुकीला अडथळा निर्माण झालेला आहे, ज्यांना पेमेंट द्यायचं आहे ते पेमेंट ताबडतोब देण्याची प्रोसिजर चालू करा, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत। त्यानंतर पुढे वेताळ बंबाडेला अण्णा भोगलेंच्या घराजवळ सुद्धा एक बॉटलनेक झालेला आहे, ॲक्सिडेंटल स्पॉट झालेला आहे। त्यानंतर RSNचा एक ॲक्सिडेंटल स्पॉट जो आहे, या सर्व संदर्भात ताबडतोब पाहणी करून त्यावर योग्य ती उपाययोजना तातडीने करा, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत। कणकवली पूल असेल, कुडाळ ST डेपोच्या समोरचं ओव्हरपास असेल, या ठिकाणी पाणी साचून वाहनधारकांना जो त्रास होतोय त्या संदर्भात पाणी साचणार नाही, पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल, या दृष्टिकोनातून सुद्धा तातडीने कारवाई सुरू करा, अशा पद्धतीचे आदेश आजच्या बैठकीत दिलेले आहेत। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।